होईल बरं का सर, स्टार्ट होईल. Good morning all of you. So today we start again the same topic, that is nothing but the some basic concept of chemistry. ठीक आहे. चला सर्वांनी लाईव्ह यायचं आले का सर्व? ठीक आहे, सर्वांनी हाय करा. चला लाईव्ह चॅट मध्ये हाय करा सर्वांनी. ओके ठीक आहे. सो व्हाट इज द नेम ऑफ चॅप्टर? सम बेसिक कॉन्सेप्ट ऑफ केमिस्ट्री. ठीक है, सब बेसिक कॉन्सेप्ट ऑफ केमिस्ट्री. ओके ठीक आहे. बघा आपण लास्ट 2 लेक्चर मध्ये काय काय बघितलंय. व्हॉट इज मीन बाय केमिस्ट्री. ओके, व्हॉट इज मीन बाय मॅटर, टाइप्स ऑफ मॅटर. ओके, so what are the types of matter? So basically according to the state of matter there are the 3 types, that is nothing but the solid, liquid and gases. ठीक आहे. पण अकॉर्डिंग टू द आपण बघितलं तर त्याच्या कंपोजिशन मध्ये मॅटरचे किती टाइप्स आहे? 2 टाइप्स आहे. वन इज नथिंग बट द प्युअर सबस्टन्स आणि अनदर इज नथिंग बट द मिक्सचर. ठीक आहे. मग प्युअर सबस्टन्स परत 2 पार्ट मध्ये डिवाइड केलं होतं, दॅट इज नथिंग बट द एलिमेंट्स अँड सेकंड वन दॅट इज नथिंग बट द कंपाऊंड्स. ठीक आहे. मग एलिमेंट्स ला परत आपण 3 टाइप मध्ये क्लासिफाय केलं होतं, दॅट इज वन इज मेटल, नॉन मेटल अँड मेटॅलॉइड्स. ठीक आहे. आणि मग त्यानंतर आपण दुसरा पार्ट बघितला, दॅट इज नथिंग बट द मिक्सचर. मिक्सचर हॅविंग द 2 टाइप्स, वन इज द होमोजेनियस मिक्सचर अँड अनदर इज नथिंग बट द हेटेरोजेनियस मिक्सचर. ठीक आहे. परत आपण मॅटरचे टाइप बघितले अकॉर्डिंग टू इट्स स्टेट, अकॉर्डिंग टू इट्स फेज. ओके, किती टाइप बघितले? 3 टाइप, सॉलिड, लिक्विड अँड गॅसेस. ठीक आहे. त्याच्या काही प्रॉपर्टीज आहेत त्या आपण लास्ट लेक्चरला बघितल्या आहेत. ओके, सो टुडे इन टुडे लेक्चर वी विल गो थ्रू द नेक्स्ट पार्ट ऑफ दिस चॅप्टर, दॅट इज नथिंग बट द युनिट्स. ओके, आता युनिट्स, टाइप ऑफ युनिट्स हे सर्व फिजिक्स मध्ये बघितलं, पण केमिस्ट्री मध्ये पण तुम्हाला बघण्याची गरज आहे, कारण की ते युनिट्स असतील ते आपल्याला केमिस्ट्री मध्ये पण फिजिकल केमिस्ट्री मध्ये यूज करायचे आहे जनरली. ओके, सो दॅट्स व्हाय देयर इज अ नीड टू सी द व्हाट इज मीन बाय युनिट. ओके, सो देयर इज अ व्हेरी सिंपल example definition of units. So what is by units, or you can say the what is by unit? So unit is nothing but it is the arbitrarily decided and universally accepted standards, that is called the unit. तुम्हाला लास्ट लेक्चरला ऑलरेडी मी युनिट ची डेफिनेशन सांगितली होती. इट इज द आर्बिट्ररली डिसाइडेड. काय बघा डेफिनेशन? इट इज द आर्बिट्ररली डिसाइडेड, इट इज आर्बिट्ररली decided and universally accepted standards, universally accepted standards for measurement. It is a arbitrarily decided and universally accepted standards for measurement called as unit. Okay, so in short you can say that it is the arbitrarily decided and universally accepted standard for measurement called as unit. Okay, for measurement, or in simply sentence you can say it is arbitrarily decided and universally accepted standard called as unit. Okay, त्याला काय म्हणायचं? युनिट. आता याचा मीनिंग समजून घ्या. आर्बिट्ररली डिसाइडेड म्हणजे काय आणि युनिव्हर्सली एक्सेप्टेड म्हणजे काय? आर्बिट्ररली डिसाइडेड म्हणजे काय की जर बघा आपण शुगर घ्या, फॉर एक्झाम्पल यू टेक द मॅटर इन द सॉलिड, सो आय टेक द शुगर अँड दॅट शुगर इज मेजर्ड इन द फॉर्म ऑफ केजी. शुगर कशात मेजर करतो आपण? केजीच्या फॉर्म मध्ये. मग आता बघा तुम्ही कोणत्याही कंट्री मध्ये जा, तिथं तुम्हाला शुगर ही केजी मध्येच मेजर मिळेल, केजी मध्येच मिळणार, 1 केजी 2 केजी लाईक दॅट. आता असं का झालं की बिकॉज दिस इज आर्बिट्ररली डिसाइडेड. म्हणजे बघा सगळे एकत्र आले आणि एक सॉलिड आहे, की सॉलिडला कशात मेजर करायचं, तर सॉलिडला कशात मेजर करायचं?
सॉलिडला मेजर इन द केजी. मग हे काय झालं, आर्बिट्ररी डिसाइड केलं, सर्व मिळून सर्व कंट्रीने मिळून डिसाइड केलं की शुगर तुम्ही इंडियामध्ये घ्या, शुगर तुम्ही ऑस्ट्रेलियामध्ये घ्या, शुगर तुम्ही ठीक आहे चायनामध्ये घ्या, शुगर तुम्ही कुठं पण घ्या, कॅनडा. ओके, सो त्या कंट्रीमध्ये शुगर कशात मेजर केली जाते, सर्व कंट्रीमध्ये, दॅट इज अ केजी. सो दॅट इज मीनिंग ऑफ द आर्बिट्ररी डिसाइड. सर्व कंट्री मिळून तो डिसाइड केला की सॉलिड असेल तर त्याला केजी मध्येच मेजर करा, लिक्विड असेल तर त्याला ml मध्येच मेजर करा, गॅस असेल तर त्याला व्हॉल्यूम मध्ये मेजर करा. ठीक आहे, दॅट इज नथिंग बट द आर्बिट्ररी डिसाइडेड. ओके, युनिव्हर्सली ऍक्सेप्टेड म्हणजे काय की बघा युनिव्हर्स मध्ये कुठं पण जा, आता युनिव्हर्स मध्ये आपली अर्थ आहे, अर्थ मध्ये कोणत्याही कंट्री मध्ये जा की कंट्री प्रत्येक कंट्रीने काय केले ते ऍक्सेप्ट केले की जर सॉलिड असेल तर त्याला केजी मध्येच मेजर करा, लिक्विड असेल तर त्याला ml मध्येच मेजर करा, गॅस असेल तर त्याला व्हॉल्यूम मध्येच मेजर करा. सो दॅट इज मीनिंग ऑफ द युनिव्हर्सली ऍक्सेप्टेड स्टँडर्ड्स. ठीक आहे, मग युनिव्हर्सने काय केले हे ऍक्सेप्ट केले. So that is nothing but the unit. Okay, so it is the arbitrarily decided and universally accepted standards called as unit. त्याला काय म्हणायचं, unit. Okay, so there are the two types of unit. One is nothing but the fundamental unit and another nothing but the derived unit. Okay, so what is by fundamental units? So fundamental means it is the basic unit, or you can say that it is the basic. So from the basic you will get the derived unit. बघा कोणते बेसिक युनिट आहे ते पण आपल्याला इथं बघायचे आहे. ओके, सो ट्राय टू अंडरस्टँड युनिट हॅविंग द टू टाइप. वन इज नथिंग बट द फंडामेंटल युनिट अँड अनदर इज नथिंग बट द डिराइव्ड युनिट. ओके, फंडामेंटल मीन्स दे आर बेसिक, त्यापासून दुसरे युनिट तयार होतात त्याला म्हणायचं फंडामेंटल. आणि डिराइव्ड युनिट म्हणजे काय, दोज युनिट्स ऑब्टेन फ्रॉम 7 fundamental units, or those units which are obtained from the fundamental units are called the derived unit. त्याला काय म्हणायचं, derived unit. Okay, so there are the 7 fundamental units. How many fundamental units? There are the 7 fundamental unit. किती fundamental unit असतात, 7 fundamental units. And derived unit, there are the lot of derived unit which are basically obtained from the fundamental. फंडामेंटल पासून जे युनिट तयार केले जातात त्या युनिटला म्हणायचं डिराइव्ड युनिट. काय म्हणायचं त्याला, डिराइव्ड. ठीक आहे, लक्षात घ्या फंडामेंटल आणि डिराइव्ड मध्ये फरक लक्षात घ्या. फंडामेंटल म्हणजे जे बेसिक युनिट आहे, ठीक आहे, त्याला म्हणायचं फंडामेंटल युनिट. आणि डिराइव्ड युनिट म्हणजे काय की जे युनिट फंडामेंटल क्वांटिटीज पासून तयार केलेले आहेत अशा युनिटला म्हणायचं डिराइव्ड युनिट. ओके, सो देयर आर द टू टाइप ऑफ युनिट. वन इज नथिंग बट द फंडामेंटल युनिट and another is nothing but the derived unit. Okay, so let us we go through the first of all, that is the nothing but the fundamental units. So which are the fundamental units? So see here, so fundamental unit sometimes you called it as a basic unit. तुम्ही त्याला बेसिक युनिट पण म्हणू शकता की ज्या युनिट पासून आपण बाकीचे युनिट काय करू शकतो, डिराइव्ह करू शकतो. So such units are called the fundamental unit. Okay, so there are the 7, basically there are the 7 fundamental unit. Okay, so which are the fundamental units? So that's why I make here one table here. So in that table I mention that is a fundamental. So first for the serial number, so that is the name of unit, or you can say the fundamental quantities. Okay, symbol for the fundamental quantities. Okay, and next one, that is nothing but the symbol for the SI unit. Okay, and name of the SI unit and symbol for the SI unit. Okay, but you know very well that what are the fundamental units, they are measured in terms of SI unit. So what is mean by SI unit? So SI unit is nothing but the, yes, what is the long form of SI unit? It is the international system of unit. Okay, so one thing is remember here. So what are the fundamental quantity, they are measured in the form of SI unit. So what is by SI unit? The international system of unit. SI the long form बघा, the international system of unit. The international system of unit, that is called the SI system. याला काय म्हणायचं, SI system. There are the SI system, CGS system. So in that system you can measure the
units, or you can write the units in the form of SI system, or sometimes it is in the form of CGS system. SI system is also called the MKS system. MKS is mass, weight and second time. That is nothing but the MKS. तसंच CGS म्हणजे काय? हे बघा, सेंटीमीटर क्यूब, ग्रॅम आणि सेकंड. दॅट इज नथिंग बट द सीजीएस सिस्टम. MKS म्हणजे काय? मास. MKS is the SI system. Okay, and in the SI system the mass is taken in the so mass M, K for MKS system. So mass kg and you can take here second. So that is the MKS system and CGS system. ठीक है, लक्षात घ्या MKS आणि CGS सिस्टम असे दोन सिस्टम आहे. But yet SI system it is nothing but the international system of unit, and in the SI system it is also called the MKS system, and CGS system is second part of the system. Okay, लक्षात घ्या. तर यामध्ये सर इथं बघा MKS सिस्टम मध्ये काय करायचं? मीटर, लक्षात घ्या, मीटर, किलोमीटर and सेकंद. ठीक आहे, लक्षात घ्या, मीटर, केजी and सेकंद. सॉरी, मीटर, केजी and सेकंद. इथं बघा सेंटीमीटर, ग्रॅम and सेकंद. These are the system. Okay, try to understand. So what is meant by MKS and what is meant by CGS? बघा MKS सिस्टम म्हणजे काय? MKS मीटर, केजी and मीटर, केजी and सेकंद. Okay, so that is nothing but MKS system. CGS system, सेंटीमीटर, ग्रॅम and second. These are the long form of MKS and CGS system. ठीक आहे, MKS आणि CGS system चे long form बघा, मीटर, केजी, सेकंद. CGS म्हणजे काय? सेंटीमीटर, ग्रॅम, सेकंद. ओके, so what is by international SI unit म्हणजे काय? In the international system of unit, that is called the SI system. Okay, so basically what are the units? Fundamental units they are measured in the SI system. कशामध्ये मेजर करायचे? SI system. Okay, so write here serial number, name of fundamental unit, name of fundamental unit. Okay, next symbol of fundamental unit. Okay, symbol, you can just write here symbol of fundamental unit. So that is the F unit, fundamental unit. Okay, then name of SI unit, name of SI unit. Next one, symbol of SI unit. सर बघा आता आपण कशात मेजर करणार आहे? सिम्बॉल ऑफ SI unit. Okay, so what are the fundamental units? They are measured in terms of SI system, that is the international system of unit. Okay, कशात मेजर करणार आहे? The international system of unit. So there are the seven type of system. So first one is nothing but the, बघा, first that is nothing but the meter, second, length, third one, time, fourth one, temperature. So there are the basic system. बघा पहिलं कोणतं आहे? One is nothing but the so mass, and second one you can take here first one mass. Okay, so you can take here length. So length, second one is the mass. पहिला कोणता घ्यायचं बघा? लेंथ घ्या, मास घ्या, टाइम. नेक्स्ट वन बघा, आता याला लक्षात कसं ठेवायचं बघा? So in short you can take here L M T square. T square काय घ्यायचं बघा? की लेंथ, मास, टाइम आणि टेम्परेचर. त्यासाठी काय घ्यायचं बघा? L M T T घ्या किंवा T square म्हणा. ठीक आहे, लक्षात कसं ठेवायचं? L M T square. आता पुढचे 3 युनिट कसे लक्षात ठेवायचे बघा? What are the next 3 units here? So that is nothing but the amount of substance. So amount of substance I take here A. Next one, electric current, that is the E. And next one, that is nothing but the intensity, or you can say it is the LM. So it is you can say it is the luminous intensity. त्याला काय म्हणू शकता तुम्ही? Luminous intensity. Okay, so here A for that is the amount of substance, amount of substance.
A for that is nothing but the amount of substance. E is nothing but the electric current. E is nothing but the electric current. L for luminous intensity. L for luminous intensity. लक्षात घ्या याला 7 युनिट ला लक्षात कसं ठेवायचं. So there is a very simple trick here. So you just call it is a LMT square AL. LMT square AL. Okay. So what is L? Length. M mass. T time. T temperature. A amount of substance. E electric current. L luminous intensity. Okay, so in simple you can say LMT square AEL. That is nothing but the 7 fundamental units. Okay, so what are the symbol for the fundamental unit? Okay, आता the symbol for the fundamental units. So basically length is measured in small l, mass is measured in mass is measured in that is nothing but the m, mass is measured in m, time is measured in t, temperature is measured in capital T, amount of substance measured in moles that is the n. Okay, amount of substance that is the measured in n or amount of substance measured in n, electric current measured in I, luminous intensity measured in I nu. Okay, so you can take here nu. बघा इलेक्ट्रिक luminous intensity काय घ्यायचं I nu. लक्षात घ्या symbol for the fundamental units. Length is measured in small l, so that is the symbol of length L, small l, mass m, time t, okay, temperature T, amount of substance n, electric current I, luminous intensity h nu. Okay, so name of the SI unit. So you know that basically length is measuring, length is measured in meter. Length कशात measure करतो आपण मीटर मध्ये. लक्षात घ्या. So length is measured in meter. मीटर length ची डेफिनेशन मी तुम्हाला सांगणार आहे. Length म्हणजे काय? It is the size from one end to other end of the object. एका end पासून दुसऱ्या end पर्यंत जी साइज असते ऑब्जेक्टची त्याला म्हणतो आपण लेंथ. ओके, आता बघा लेंथ आपण लेंथ कशात मेजर करणार आहे? लेंथ कशात मेजर करणार आहे? मीटर मध्ये. आणि मीटरचा सिम्बॉल काय घेणार आहे आपण? m. काय घेणार आहे सिम्बॉल? इथं m. दॅट इज अ सिम्बॉल ऑफ द लेंथ. ओके, मास. सो मास इज मेजर इन किलोग्राम. मास कशात मेजर करायचं? एसआय सिस्टम मध्ये किलोग्राम. त्याचा सिम्बॉल बघा kg. त्याचा सिम्बॉल बघा kg. ओके, टाइम इज मेजर इन टाइम इज मेजर इन सेकंद. टाइम कशात मेजर करतो आपण? सेकंद मध्ये. टाइम इज मेजर इन सेकंद. त्याचा सिम्बॉल काय घ्या? स्मॉल s. सो टाइम इज मेजर इन सेकंद. सो सिम्बॉल दॅट इज नथिंग बट द स्मॉल s. टेम्परेचर is measured in Kelvin. So what is the standard unit? So that is the temperature is measured in Kelvin. Kelvin साठी घ्यायचा असतो कॅपिटल K. Temperature is measured in Kelvin. Okay, आता बघा amount of substance. So amount of substance generally measured in moles or in what are the symbol of mole? That is the MOL. MOL, that is the mole. Okay, electric current is measured in ampere. Electric current कशात measure करतो आपण? Ampere. And what are the symbol for electric current? That is nothing but the capital A. ठीक है. And the last one, that is nothing but the luminous intensity. So the luminous intensity is measured in candela. कशात measure करतो आपण? Candela. What are the SI name of the SI unit for the luminous intensity? That is nothing but the candela. And the symbol for luminous intensity, that is nothing but the SCD. काय म्हणतात त्याला? CD. बघा 7 युनिट कसे लक्षात ठेवायचे? सो these are the tricks. LMT square AL. LMT square AL, that is the length, mass, time, temperature, amount of substance, electric current, luminous intensity. Okay, आणि त्याचे सिम्बॉल बघा mass m, length is measured in meter, mass is measured in kg, time is measured in second, temperature is measured in Kelvin, amount of substance measured in mole. Amount of substance कसला होता? small n. ठीक आहे. इलेक्ट्रिक करंट I, it is a measure in ampere. A कशाचं काय? what is the unit of the current? That is the ampere. A, capital A. ठीक आहे.
नंतर बघा ल्युमिनस इंटेन्सिटी आय न्यू, ठीक आहे. कशात एसआय सिस्टम काय त्याचं कॅन्डिला. सो व्हॉट इज द युनिट कॅन्डिला. सो इट इज इन शॉर्ट सिम्बॉल ऑफ दॅट कॅन्डिला दॅट इज नथिंग बट अ सीडी. सीडी म्हणजे काय कॅन्डिला. ओके. सो दीज आर द बेसिक 7 फंडामेंटल युनिट्स. कोणते 7 फंडामेंटल युनिट्स बघा. लेंथ, मास, टाइम, टेम्परेचर, अमाउंट ऑफ सबस्टन्स, electric current and luminous intensity. Okay, so in short you can remember in this way lm t square al. कसं रिमेंबर करायचं lm t square al. ठीक आहे. किंवा तुम्ही असं इथं पण लिहू शकता lm t square al. म्हणजे इन शॉर्ट तुम्हाला 7 युनिट्स इथं कंप्लीट होतील. lm t square al. so that is the remember the length, mass, time, temperature, amount of substance, electric current and last one that is nothing but the luminous intensity. Okay, and in the next part let us go through the that is nothing but the derived unit. Those units which are obtained or which are derived from fundamental units are called the derived unit. जे युनिट फंडामेंटल युनिट्स पासून तयार झालेले आहेत अशा युनिटला आपण काय म्हणतो डिराइव्ड युनिट. काय म्हणायचं डिराइव्ड युनिट. ओके. एका बेसिक फंडामेंटल क्वांटिटीज पासून दुसरी क्वांटिटी तयार होते त्याला म्हणायचं डिराइव्ड क्वांटिटी. काय म्हणायचं त्याला डिराइव्ड क्वांटिटी किंवा त्याला आपण म्हणणार आहे डिराइव्ड युनिट्स. ओके. सो लेट अस गो थ्रू द देयर आर द सम डिराइव्ड युनिट्स. सो व्हिच आर द डिराइव्ड युनिट्स. ओके. सो डिराइव्ड units, what is the definition? Those units which are obtained from fundamental quantities or fundamental units are called the derived units. Okay, and you can also say that the units of all physical quantities can be derived from 7 fundamental quantities. ठीक है. What is the definition? Those all the units that are derived from 7 fundamental quantities, or you can say the all units of all physical quantity, or you can simply say that the units of all physical quantities which are derived from 7 fundamental quantities or 7 fundamental units are called the derived units. त्याला काय म्हणायचं derived units. ओके. जे युनिट्स 7 फंडामेंटल क्वांटिटीज पासून तयार केले जातात अशा युनिटला म्हणायचं derived units. किंवा फिजिकल क्वांटिटीज मेजर करण्यासाठी जे युनिट्स फंडामेंटल युनिट्स पासून तयार केले जातात अशा युनिट्सला म्हणायचं derived units. Okay, so which are the derived units? So let us try to understand here. So what are the derived units? कोणते derived units आहेत ते आपल्याला वन बाय वन बघायचे आहेत. ओके. सो बघा वन बाय वन आपण डिराइव्ड युनिट पण कंप्लीट करून घेऊ म्हणजे आपला नेक्स्ट पार्ट कडे जाता येईल. ओके. सो हियर that is a serial number, then serial number, name of derived unit. So I just write here physical quantities. Name म्हणण्यापेक्षा आपण त्याला म्हणू physical quantity. Which are the physical quantities? Okay, so physical quantities. Okay, then so what is the relation between the fundamental quantity? Next table काय असणार आहे की fundamental quantities ची relation काय असेल. Okay, so relation with fundamental quantities. Relation with fundamental quantities म्हणा किंवा fundamental units म्हणा. Relation with fundamental units. And the next one that is the nothing but the symbol. की derived unit चे कोणते symbol आहेत ते आपल्याला इथं बघायचे. Okay, so the next table that is nothing but the symbol. Okay, so let us try to see one by one. So first one, the basic unit. So you know the basic what are the derived unit which are obtained from the fundamental units. आता fundamental units कोणते बघा. पहिला आपण बघणार आहे लेंथ. आता बघा
मी लेंथचा जर स्क्वेअर जर घेतला तर काय तयार होऊ शकतं एरिया बघा मी लेंथचा जर स्क्वेअर घेतला सो you will get the physical quantities that physical quantity is nothing but the derived okay so area म्हणजे काय असेल what is the relation with fundamental quantity length into length or in simple you can take here length square बघा length into length ठीक आहे लेंथ इंटू लेंथ झालं तर तुम्हाला काय मिळणार आहे एरिया ठीक आहे एरिया आता एरिया कसं काढायचा सपोज असं आपण एक स्क्वेअर घेतला ठीक आहे सपोज या स्क्वेअरचे ज्या लेंथ आहे सर्व काय आहे सेम ठीक आहे आता बघा ए ए ए ए मला ते स्क्वेअरचा एरिया काढायचा कसं काढणार ए इंटू ए सो दॅट इज नथिंग बट द लेंथ इंटू लेंथ दॅट इज नथिंग बट द ए स्क्वेअर ठीक आहे सिमिलरली आपल्याला एरिया म्हणजे काय असेल लेंथ इंटू काय असेल लेंथ असेल दॅट इज नथिंग बट द लेंथ स्क्वेअर आता बघा लेंथ फंडामेंटल मध्ये लेंथचा सिम्बॉल काय एसआय सिस्टम मध्ये सिम्बॉल स्मॉल एम आता एरिया कशात मेजर करतो आपण मीटर स्क्वेअर त्याच्यामुळे एरिया कशात मेजर करणार मीटर इंटू मीटर दॅट इज अ मीटर स्क्वेअर ओके सेकंड डिराइव्ह आता बघा व्हॉल्यूम म्हणजे काय असेल लेंथ क्यूब व्हॉल्यूम काय असेल लेंथ क्यूब असेल सपोज मी एक टँक इथे ड्रॉ केली बघा 3 डायमेन्शनल टँक ठीक आहे म्हणजे टँक असेल या टँकला काय असेल व्हॉल्यूम असेल म्हणजे काय हा लेंथ सपोज सगळ्या बाजू काय त्याच्या सेम सो लेंथ इंटू लेंथ आता मला या म्हणजे काय हाईट असेल ब्रेथ असेल डेप्थ असेल ठीक आहे म्हणून मी या टँकचा काय करू शकतो व्हॉल्यूम काढू शकतो मग व्हॉल्यूम जर काढायचं असेल तर काय करावं लागेल so volume is a derived unit one thing is important here volume is derived unit because volume is nothing but the length into length so that's why I take here relation with fundamental quantity that is nothing but the length cube मला टँकचा व्हॉल्यूम काढायचं असेल तर काय घ्यायचं असतं लेंथ क्यूब मग लेंथ क्यूब जर घेतला तर सिम्बॉल काय बघा डिराइव्ह युनिटचा मीटर क्यूब काय आला मीटर क्यूब सगळे एसआय सिस्टम मध्ये ठीक आहे जर तुम्ही सीजीएस मध्ये गेला तर इथं बघा काय होणार आहे सेंटीमीटर स्क्वेअर आणि इथं काय होणार आहे सेंटीमीटर क्यूब होणार आहे लक्षात घ्या ठीक आहे म्हणून बघा आता व्हॉल्यूम कसा आपण फाइंड आउट केला लेंथ क्यूब म्हणून सिम्बॉल काय आला व्हॉल्यूमचा यस मीटर क्यूब ओके नेक्स्ट डिराइव्ड क्वांटिटी बघा व्हॉट इज द नेक्स्ट डिराइव्ड क्वांटिटी यस डेन्सिटी and you know the meaning of density it is the ratio of mass divided by volume or you can say that it is the ratio of mass upon volume that is nothing but the density it is the ratio of mass and volume mass आणि volume चा रेशो असतो त्याला आपण म्हणतो डेन्सिटी ठीक आहे मग रिलेशन काय बघा mass divided by volume किंवा मास पर युनिट व्हॉल्यूम कसं पण म्हटलं तरी चालतं ठीक आहे मग फॉर्म्युलाने आपण लिहिलं तर मास अपॉन व्हॉल्यूम किंवा आपण रिलेशन दाखवणार काय घेणार मास पर युनिट व्हॉल्यूम ठीक आहे मास कशात मेजर करता बघा फंडामेंटल क्वांटिटी मास इज मेजर इन केजी ओके व्हॉल्यूम इज मेजर इन मीटर क्यूब ओके व्हॉल्यूम म्हणजे काय लेंथ क्यूब मास म्हणजे केजी ओके बघा मास डिवाइड बाय व्हॉल्यूम ओके मास कशात मेजर करतो केजी मध्ये नो डाउट पण व्हॉल्यूम म्हणजे काय लेंथ क्यूब म्हणून तुमचं युनिट काय आलं केजी डिवाइड बाय बघा केजी डिवाइड बाय मीटर क्यूब म्हणून आपण हा सिम्बॉल आता बघा हा मीटर क्यूब जर मी आता काय डिनोमिनेटरला बरोबर न्यूमरेटरला जर नेला तर बघा काय होणार आहे केजी मीटर क्यूब -3 चा अर्थ आहे की तो काय केजी पर मीटर क्यूब म्हणून आपण इथे लिहिताना काय लिहिलं केजी पर मीटर क्यूब -3 म्हणजे काय हा मीटर क्यूब केजी डिवाइड बाय मीटर क्यूब आहे पण जर आपण वर जर नेलं तर ती क्वांटिटी काय होणार आहे m⁻³ म्हणून सिम्बॉल लिहिताना असं लिहिला काही बुक मध्ये तुम्हाला सिम्बॉल असा पण आहे केजी पर मीटर क्यूब बरोबर आहे त्यात काही डाऊट नाही ठीक आहे फक्त हा मीटर क्यूब जर आपण वर नेला तर काय होणार तो -3 होणार ठीक आहे सो दॅट इज नथिंग बट द सिम्बॉल ऑफ or you can say the density is measured in
kg पर मीटर क्यूब. डेन्सिटी कसं मेजर करतो आपण kg पर मीटर क्यूब, कारण रिलेशन काय मास पर युनिट व्हॉल्यूम. ओके. द नेक्स्ट क्वांटिटी that is the derived units or next derived physical quantity, that is nothing but the velocity. Okay, so velocity, what is by velocity? It is the distance upon time. कि एखादा object, suppose this is the object and this object travel 1 kilometer distance, this object travel 1 kilometer distance within 30 minutes. किती मिनिट्स मध्ये केलं त्यांनी 30 मिनिट्स. आपल्या मिनिट्स काय करायचं तर सेकंद मध्ये कन्वर्ट करायचे. म्हणून आपण काय घेणार बघा, एखादा ऑब्जेक्ट 180 सेकंद मध्ये काय झालं किती किलोमीटर डिस्टन्स गेला. सो दॅट इज नथिंग बट द डिस्टन्स ट्रॅव्हल पर टाइम. एखादा ऑब्जेक्टने किती डिस्टन्स ट्रॅव्हल केलं त्याला म्हणायचं पर मिनिट टाइमला, त्याला म्हणायचं वेलोसिटी. काय म्हणायचं त्याला वेलोसिटी. मग आता मला सांगा वेलोसिटी म्हणजे डिस्टन्स अपॉन टाइम. व्हाट इज द रिलेशन बिटवीन द टू फिजिकल क्वांटिटी, डिस्टन्स अपॉन टाइम. दोन फंडामेंटल क्वांटिटी मधलं रिलेशन काय डिस्टन्स अपॉन टाइम. आता डिस्टन्स म्हणजे काय, इट इज नथिंग बट द लेंथ. ठीक आहे, इट इज नथिंग बट द काय लेंथ. लक्षात ठेवा डिस्टन्स म्हणजे काय लेंथ. मग म्हणून वेलोसिटीचं जे सिम्बॉल आला डिस्टन्स मेजर इन मीटर. डिस्टन्स कसं मेजर होतो मीटर, लेंथ कसं मेजर होतो मीटर. लक्षात घ्या. ठीक आहे, म्हणून डिस्टन्स पर सेकंड, सॉरी मीटर पर सेकंड, दॅट इज द युनिट ऑफ द वेलोसिटी. ठीक आहे, वेलोसिटीचं युनिट काय आलं मीटर पर सेकंड. ठीक आहे, असं युनिट आहे ना मीटर डिवाइड बाय सेकंड. ठीक आहे, पण हा सेकंड वर गेला तर काय झालं इनवर्स झाला. ठीक आहे, म्हणून त्याला आपण म्हणणार आहे मीटर पर सेकंड, दॅट इज द यू कॅन से द मीटर सेकंड इनवर्स. ठीक आहे, सो दॅट इज नथिंग बट द वेलोसिटी. नेक्स्ट क्वांटिटी बघा, वेलोसिटी नंतर आपल्याला नेक्स्ट क्वांटिटी बघायची, दॅट इज नथिंग बट द एक्सेलरेशन. दॅट इज नथिंग बट द एक्सेलरेशन. ओके, सो व्हाट इज इन बाय एक्सेलरेशन. सो एक्सेलरेशन काय असेल बघा, इट इज नथिंग बट द वेलोसिटी पर युनिट टाइम. एक्सेलरेशन म्हणजे काय, एखादा ऑब्जेक्ट आहे किती स्पीडने, किती वेलोसिटीने, किती टाइम मध्ये गेला त्याला म्हणायचं एक्सेलरेशन. ओके, सो एक्सेलरेशन दॅट इज नथिंग बट द वेलोसिटी पर युनिट टाइम और यू कॅन से द वेलोसिटी अपॉन टाइम. आता मला सांगा वेलोसिटीचं युनिट काय आहे मीटर सेकंड डिवाइड बाय काय घेणार आपण सेकंड. सॉरी, वेलोसिटीचं युनिट काय आहे मीटर पर सेकंड. बरोबर आहे, आणि परत आपण काय घेणार आहे डिवाइड बाय टाइम घेणार. ठीक आहे, मीटर पर सेकंड डिवाइड बाय सेकंड. तर आता सेकंड वर गेला तर काय होतं बघा मीटर पर सेकंड स्क्वेअर. काय होणार आहे मीटर पर सेकंड स्क्वेअर. सो दॅट इज युनिट ऑफ द एक्सेलरेशन मीटर पर सेकंड स्क्वेअर. ओके, द नेक्स्ट physical quantity or you can say the derived units, that is nothing but the force. Force म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे mass into acceleration. Mass into acceleration, so that is called force. Acceleration असं लिहिलं बघा, mass into acceleration. आता मला सांगा acceleration चं युनिट काय आहे mass per second square. Okay, acceleration is measured in meter per second square. पण बघा मास कशात मेजर करतो आपण केजी मध्ये, आणि एक्सेलरेशन कशात मेजर करतो मीटर पर सेकंड स्क्वेअर. ओके, सो दॅट्स व्हाय व्हाट इज द युनिट ऑफ द फोर्स केजी मीटर पर सेकंड स्क्वेअर. मास इज मेजर इन केजी, एक्सेलरेशन मेजर इन मीटर पर सेकंड स्क्वेअर. सो दॅट्स व्हाय बोथ आर द प्रोडक्ट हियर mass into acceleration. So that's why kg meter per second square, that is the unit of the force. Okay, force नंतर आपल्याला नेक्स्ट बघायचं दॅट इज नथिंग बट द प्रेशर. सो व्हाट इज इन बाय प्रेशर, इट इज द फोर्स अपॉन एरिया. एखाद्या एरियाला किती आपण फोर्स अप्लाय करतोय, सो दॅट इज नथिंग बट द फोर्स अपॉन एरिया और यू कॅन से द प्रेशर. प्रेशर बघायचं आपलं प्रेशर. आता मला सांगा प्रेशर. ओके, प्रेशर म्हणजे काय फोर्स डिवाइड बाय एरिया. आता आपल्याला सिम्बॉल बघायचं, सिम्बॉल फॉर द डिराइव्ड युनिट. आता मला सांगा फोर्स कशात मेजर करतो बघा, इकडे बघा केजी मीटर पर सेकंड स्क्वेअर. ओके, एरिया कशात मेजर करतो, व्हाट इज द सिम्बॉल ऑफ एरिया मीटर स्क्वेअर. बघा आता इथं मीटर स्क्वेअर आहे आणि इथं मीटर, हा आहे मीटर आणि मीटर स्क्वेअर.
कॅन्सल होईल, तर राहिलं काय फक्त मीटर. मग युनिट काय आलं बघा, केजी पर मीटर सॉरी पर सेकंड. केजी पर मीटर पर सेकंड, दॅट इज द युनिट ऑफ द प्रेशर. हे काय आलं तुमचं, युनिट ऑफ द प्रेशर. नीट समजून घ्या, फॉर्म्युलावरनं आपल्याला ते सिम्बॉल लिहिता आला पाहिजे. ठीक आहे, दॅट इज नथिंग बट द यस फोर्स अपॉन एरिया. फोर्स कशात मेजर करतो, केजी मीटर पर सेकंड स्क्वेअर. पर एरिया कशात मेजर करतो, मीटर स्क्वेअर. म्हणून केजी मीटर पर सेकंड स्क्वेअर डिवाइड बाय मीटर स्क्वेअर. मीटर आणि मीटर मधला मीटर स्क्वेअरचा 1 मीटर जाणार आहे, राहिलं काय 1 मीटर. ठीक आहे, म्हणून केजी पर सेकंड स्क्वेअर डिवाइड बाय मीटर. म्हणून आपण काय लिहिलं, केजी पर मीटर पर सेकंड. ओके, ठीक. नेक्स्ट बघा, सो नेक्स्ट डिराइव मीन्स, so that is nothing but the electric charge. Okay, so electric charge, it is the yes product of the yes it is the product of current and time. Electric charge कसा मेजर करतो, it is the product of current and time. Current and time चा जो product आहे, so that is nothing but the electric charge. So I simply write here current into time, so that is nothing but the electric charge. Okay, आता करंट कशात मेजर करतो, एंपियर. इलेक्ट्रिक करंट इज मेजरिंग एंपियर आणि टाइम कशात मेजर करतो, सेकंड. म्हणून व्हॉट इज द युनिट ऑफ द इलेक्ट्रिक करंट, दॅट इज नथिंग बट द एंपियर सेकंड. एस दॅट इज द करंट इनटू टाइम, एंपियर सेकंड. ओके, नेक्स्ट काय युनिट आहे, दॅट इज नथिंग बट द एनर्जी. आता एनर्जी म्हणजे काय, फोर्स इनटू डिस्टन्स ट्रॅव्हल. की एनर्जी म्हणजे काय, एखादा किती फोर्स आणि त्याचा प्रॉडक्ट काय, फोर्स आणि डिस्टन्स ट्रॅव्हलचा प्रॉडक्ट जर घेतला तर आपण म्हणणार आहे एनर्जी. ठीक आहे, आता फोर्स कशात मेजर करतो, केजी मीटर पर सेकंड स्क्वेअर आणि डिस्टन्स ट्रॅव्हल्स कसं मेजर करणार आहे आपण, मीटर मध्ये. म्हणजे सर्व कंबाईन केलं तर तुम्हाला एनर्जीचं युनिट मिळणार आहे. सो दॅट इज नथिंग बट केजी मीटर स्क्वेअर, केजी मीटर स्क्वेअर पर सेकंड स्क्वेअर. ओके, नेक्स्ट युनिट बघणार आहे आपण. So that is nothing but the yes दोन युनिट राहिले बघा शेवटचे डिराइव युनिट. त्यानंतर आपण या चॅप्टरचा नेक्स्ट पार्ट बघू. ठीक, ओके. नेक्स्ट दॅट इज द 9 एनर्जी. सो एनर्जी इज नथिंग बट द फोर्स इनटू डिस्प्लेसमेंट, किंवा त्याला आपण म्हणणार आहे डिस्टन्स, किंवा डिस्टन्स ट्रॅव्हल म्हणा, डिस्प्लेसमेंट म्हणा, काही प्रॉब्लेम नाही. सो डिस्टन्स travel by the object. So distance, I take only simple here, force into distance. Force कशात मेजर केला बघा, kg मीटर पर सेकंड स्क्वेअर इनटू मीटर. या दोघांचा जर प्रोडक्ट घेतला तर एक कॉमन युनिट काय होणार आहे, kg मीटर स्क्वेअर, kg मीटर स्क्वेअर सेकंड स्क्वेअर per second square. Okay, kg meter square per second square. Sometime energy is also measured in terms of yes, or sometime energy is also measured in terms of joule per second. कशी मेजर केली जाते, joule per second. Okay, so there are the two units for the energy. One is nothing but the kg meter square per second square or joule per second. So there are the lot of energy for lot of units for the energy, but those units which are obtained from the fundamental quantities, fundamental units are nothing but the derived units. Okay, so let us go through the next one, that is nothing but the concentration. So that term is important. So concentration. So what is by concentration? Okay, so concentration is nothing but the number of moles per cubic सेंटीमीटर किंवा पर क्यूबिक मीटर. एका मीटर क्यूब साठी किती नंबर ऑफ मोल्स टाकले, सो दॅट इज नथिंग बट द कॉन्सन्ट्रेशन. कॉन्सन्ट्रेशनचा अर्थ एक सिंपल सांगतो तुम्हाला की सॅच्युरेटेड आणि अनसॅच्युरेटेड सोल्युशन यामध्ये फरक आहे. सॅच्युरेटेड सोल्युशन म्हणजे काय, जर एखाद्या 100 ml वॉटर मध्ये तुम्ही मॅक्सिमम क्वांटिटी सॉल्ट ऍड करत असाल, मॅक्सिमम, तर त्याला आपण म्हणतो सॅच्युरेटेड सोल्युशन. ठीक आहे, मग त्या केस मध्ये त्या सोल्युशनचं कॉन्सन्ट्रेशन कसं असेल, जास्त असेल. पण जर 100 ml वॉटर मध्ये तुम्ही फक्त पिंच ऑफ सॉल्ट जर टाकत असाल तर त्या केस मध्ये तुमचं ते सोल्युशन काय असेल, अनसॅच्युरेटेड असेल. सॅच्युरेटेड आणि अनसॅच्युरेटेड. सो याच्यावरून काय समजतं, त्या सोल्युशनचं कॉन्सन्ट्रेशन
ठीक आहे. मग कॉन्सन्ट्रेशन मेजर कसं करता, नंबर ऑफ मोल्स पर मीटर क्यूब, की एका मीटर क्यूब व्हॉल्यूम साठी किती नंबर ऑफ मोल्स, किती ग्रॅम ऑफ सबस्टन्स आपण ऍड केला, त्याला म्हणायचं कॉन्सन्ट्रेशन. ओके. सो नंबर ऑफ मोल्स, और यू कॅन सिम्पली से नंबर ऑफ मोल्स पर मीटर क्यूब किंवा पर व्हॉल्यूम असं पण म्हणू शकता. नंबर ऑफ मोल्स पर क्यूबिक मीटर किंवा पर मीटर क्यूब कसं पण म्हणा, पर क्यूबिक मीटर और समटाइम पर व्हॉल्यूम जरी म्हटलं तरी चालतं. बघा, व्हॉट इज द रिलेशन विथ द फंडामेंटल क्वांटिटी, दॅट थिंग इज इम्पॉर्टंट. कॉन्सन्ट्रेशन इज मेजर नंबर ऑफ मोल्स पर क्यूबिक मीटर. नंबर ऑफ मोल्स कसे कॅल्क्युलेट करतो आपण, एम ने, क्यूबिक मीटर व्हॉल्यूम कसं मेजर करतो, मीटर क्यूब. ठीक आहे. म्हणून तुमचं युनिट काय येणार आहे, मोल पर मीटर क्यूब. काय येणार आहे, मोल पर मीटर क्यूब. So MOL, that is the concentration, number of moles, meter cube, that is the volume. म्हणून concentration चे युनिट काय झालं, मोल पर मीटर क्यूब. मग नंबर ऑफ मोल्स पर युनिट पर क्यूबिक मीटर, नंबर ऑफ मोल्स पर क्यूबिक मीटर. सो मोल नंबर ऑफ मोल्स मेजर करतो मोल मध्ये, क्यूबिक मीटर दॅट इज द व्हॉल्यूम मेजर करायचा मीटर क्यूब मध्ये, म्हणून तुमचं युनिट काय आलं, मोल पर मीटर क्यूब. दॅट इज नथिंग बट द concentration. Okay, so these are the nothing but the derived units which are obtained from the fundamental units. ठीक आहे. असे लॉट ऑफ युनिट्स आहेत, पण ठीक आहे, एवढे तुम्हाला सफिशियंट आहे की आपल्याला फिजिकल केमिस्ट्रीचा जो पार्ट आहे केमिस्ट्री मध्ये, तर त्यामध्ये तुम्हाला हे सारे युनिट्स मॅक्सिमम यूज करायचे असतात. म्हणून आपण जस्ट बेसिक पार्ट आहे तो घेणं महत्त्वाचं आहे, म्हणून आपण तो इथं कंप्लीट केलेला आहे. ठीक आहे. So there are the two types of unit. One is nothing but the fundamental units and second one is nothing but the derived units. ही शॉर्ट ट्रिक्स लक्षात ठेवा. LMT स्क्वेअर AEL म्हणजे 7 फंडामेंटल युनिट्स तुमचे आले तर तुम्हाला derived units इझिली कॅल्क्युलेट करता येतात. ठीक आहे. मेन थिंग काय की जर आपण एखादा न्यूमेरिकल किंवा एखादा ऑब्जेक्टिव्ह सॉल्व करत असाल तर त्या केस मध्ये हे युनिट्स मॅटर करतात. तुम्ही जेव्हा एखादं कॅल्क्युलेशन करून आन्सर लिहिता तर तुम्हाला ते युनिट्स लिहिणं महत्त्वाचं आहे. सपोज व्हेलॉसिटी मेजर करायची, पण व्हेलॉसिटी आहे सपोज 200, पण व्हॉट इज द युनिट, तिथे युनिट तुम्हाला लिहिणं इम्पॉर्टंट आहे. त्यासाठी आपल्याला युनिट्स हे इट इज अ व्हेरी इम्पॉर्टंट इन द पार्ट ऑफ द फिजिकल केमिस्ट्री अँड आल्सो इट इज इन द पार्ट ऑफ द फिजिक्स. फिजिक्स मध्ये तुम्हाला हे इम्पॉर्टंट. ठीक आहे. तुम्हाला नंबर ऑफ न्यूमेरिकल्स इथे सॉल्व करायचे. आपल्याला केमिस्ट्री मध्ये पण फिजिकल पार्ट केमिस्ट्रीचा जो पार्ट आहे त्यामध्ये पण आपल्याला न्यूमेरिकल सॉल्व करायचे. त्या केस मध्ये तुम्हाला युनिट्स लिहिणं इम्पॉर्टंटच आहे. So what is by pressure? So pressure it is nothing but the force upon area. ठीक आहे. एका पर्टिक्युलर एरिया साठी आपण किती फोर्स अप्लाय करतो, सो दॅट इज नथिंग बट द प्रेशर. त्याला आपण काय म्हणतो, प्रेशर म्हणतो. फॉर एक्झाम्पल हे बघा, मी तुम्हाला एक सिंपल कन्सेप्ट सांगतो. ठीक आहे. असं एक आपण सिलेंडर घेतलं. ठीक आहे. दिस इज नथिंग बट द सिलेंडर, आणि या सिलेंडर मध्ये आपण गॅस घेतला. या सिलेंडर मध्ये आपण काय घेतला, गॅस घेतला. ठीक आहे. आता बघा, हा गॅस आपल्याला कॉम्प्रेस करायचा आहे, म्हणजे याच्यावर काय करायचं आहे, फोर्स अप्लाय करायचा आहे. हे बघा, याच्यावर काय करायचं आपल्याला, फोर्स अप्लाय करायचा. मग बघा, हा फोर्स आपण या डायरेक्शनने अप्लाय जर केला तर दॅट इज नथिंग बट द फोर्स. आणि तो फोर्स किती एरियासाठी आपण अप्लाय करणार, किती एरियासाठी आपण अप्लाय करणार. सो दॅट इज नथिंग बट द फोर्स डिवाइड बाय एरिया. फोर्स डिवाइड बाय एरिया, त्याला आपण म्हणतो प्रेशर. त्याला काय म्हणतो आपण, प्रेशर. बघा, एखाद्या एक सिलेंडर घेतलं, त्या सिलेंडर मध्ये मी गॅस फिल केला आणि त्या गॅसवर मला प्रेशर अप्लाय करायचं. किंवा आपण सिंपल आपल्या घरामध्ये एलपीजी सिलेंडर असतं. ठीक आहे. आता त्या एलपीजी सिलेंडर मध्ये नियर अबाउट 14 to 15 kg काय असतो, गॅस असतो. एलपीजी म्हणजे काय, इट इज अ मिक्सचर ऑफ ब्युटेन, आयसोब्युटेन, समवॉट देयर इज अ प्रेझेन्स ऑफ द प्रोपेन. प्रोपेन पण असतो, पण थोड्या क्वांटिटी मध्ये असतो. मेन मिक्सचर कसं असतं, ब्युटेन आणि आयसोब्युटेनचं. तर बघा, तो 14 to 15 kg गॅस स्टोर करण्यासाठी खूप मोठं कंटेनर असलं तरी तो स्टोर होतो, तसं काही प्रॉब्लेम नाही.
पण त्या एलपीजी सिलेंडर मध्ये त्या छोट्या टँक मध्ये त्याला काय केलंय कॉम्प्रेस केलेलं. कॉम्प्रेस कसं केलंय त्याच्यावर प्रेशर अप्लाय केलंय. बघा त्या टँकचा एरिया बघा किती आहे आणि त्याच्यावर आपण प्रेशर अप्लाय करतो. म्हणजे प्रेशर म्हणजे त्याच्यावर आपण काय करतो फोर्स अप्लाय करतो. त्या गॅसवर फोर्स अप्लाय करतो. फोर्स अप्लाय केल्यामुळं तो काय गॅस काय झाला कॉम्प्रेस झाला. मग त्या टर्मला आपण म्हणतो प्रेशर. त्या टर्मला काय म्हणतो आपण प्रेशर. लक्षात घ्या ठीक आहे. म्हणजे जर आपण असं सिलेंडर घेतला आणि त्यामध्ये गॅस फिल केला आणि त्या पिस्टन घेतला आणि त्या पिस्टनच्या हेल्पने आपण काय केलं त्या गॅसवर फोर्स अप्लाय केला तर तो गॅस काय होणार आहे कॉम्प्रेस होणार आहे. पण फोर्स किती अप्लाय करणार आपण एवढ्या एरियासाठी. मग हा झाला तुमचा एरिया. म्हणून त्या टर्मला आपण म्हणतो फोर्स अपॉन एरिया. तर काय म्हणतो आपण फोर्स अपॉन एरिया दॅट इज कॉल्ड द प्रेशर. तर काय म्हणतो आपण प्रेशर म्हणतो. लक्षात घ्या फोर्स अपॉन एरिया दॅट टर्म इज नथिंग बट द प्रेशर. फोर्स कशात मेजर करता किलोग्राम मीटर पर सेकंड स्क्वेअर. ठीक आहे. आणि एरिया कशात मेजर करतो आपण मीटर स्क्वेअर. बघा आता आपण परत सिंबल बघू. प्रेशरचा सिंबल कसा आला. ठीक आहे. प्रेशर म्हणजे समजलं एखाद्या पर्टिक्युलर एरियासाठी किती फोर्स अप्लाय करतो. पर्टिक्युलर एरियासाठी किती फोर्स अप्लाय करायचा. त्यामुळे ते रेशो काय घेतला फोर्स अपॉन एरिया. व्हॉल्यूम घेतला नाही. व्हॉल्यूम साठी आपण कन्सिडर नाही करत. एखाद्या पर्टिक्युलर एरियासाठी किती फोर्स अप्लाय करतो. सो दॅट इज नथिंग बट द फोर्स अपॉन एरिया दॅट इज कॉल्ड प्रेशर. आता बघा प्रेशर इज इक्वल टू फोर्स अपॉन एरिया. ठीक आहे. आता फोर्स युनिट काय बघा इथं व्हॉट इज युनिट ऑफ फोर्स केजी मीटर पर सेकंड स्क्वेअर. ओके. व्हॉट इज द युनिट ऑफ एरिया मीटर स्क्वेअर. बघा आता इथं मीटर स्क्वेअर गेला आणि हा 1 मीटर गेला. आता हा मीटर काय वर जर नेली क्वांटिटी तर काय होणार आहे केजी पर मीटर पर सेकंड. ठीक आहे. काय युनिट बघा केजी पर मीटर पर सेकंड. ओके क्लियर. आता प्रेशर म्हणजे काय एखाद्या पर्टिक्युलर एरियासाठी किती फोर्स अप्लाय करायचा that is called pressure force upon area. Okay, so I hope you should understand all these things. So what are the units, what are the type of units. Okay, so there are the two types. One is called fundamental units, in short LMT square AL, and there are the derived units. Okay, so let us go through the next part of this chapter, but time is over. So in the next lecture we will go through the next part, that is nothing but the properties used for measurement of fundamental quantities, or you can say the physical properties. Which are the physical properties? So there is a mass, sometimes you can take here volume, pressure, temperature, densities. So all that quantities are used for measurement of the matter, or you can say the object, किंवा त्याला आपण म्हणू शकतो फिजिकल क्वांटिटीज यूज फॉर द मेजरमेंट्स. ठीक आहे. तर कोणत्या फिजिकल प्रॉपर्टीज आहे ते आपल्याला नेक्स्ट लेक्चरला बघायच्या आहेत. ओके. सो टुडे तुम्हाला होमवर्क काय बघा. सो व्हाट इज द टुडेज होमवर्क. ओके. definition of unit. Okay, then write fundamental units. Write fundamental units with, or you can say the right fundamental quantities. ठीक है. Name of fundamental, write fundamental quantities with its unit. काय करायचं आहे तुम्हाला फंडामेंटल क्वांटिटीज द्यायच्या with its unit. ओके. सेकंड वन. So this is the second question. Okay. Question number 3. Write derived quantities. Write derived quantities with its unit. तुम्हाला काय करायचं त्याच्या युनिट लिहून काय करायचं फंडामेंटल आणि डिराइव्ड क्वांटिटी म्हणजे दोन टेबल बनवा. फक्त तुमचे दोन क्वेश्चनचे आन्सर येऊन जाईल. ठीक आहे. सो दॅट इज युअर टुडेज होमवर्क. आप
ग्रुपवर पाठवायचा आहे, ठीक आहे, लक्षात घ्या, किंवा पर्सनली पाठवला तरी चालेल, पण होमवर्क हा कंपल्सरी तुम्हाला करायचा आहे. डेफिनेशन ऑफ युनिट, राईट फंडामेंटल क्वांटिटी विथ इट्स युनिट, या टेबल बनवायचा, राईट डिराइव्ड क्वांटिटी विथ इट्स युनिट. ओके, ठीक आहे. सो आय होप you should understand today's lecture. In the next lecture we will go through the next part of this chapter, that is nothing but the properties of physical quantities, or you can say the physical properties, that is the pressure, volume, density, mass, all that things. Okay, so today we stop here. Thank you.